हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्लांटरच बघणार आहोत, होममेड प्लांटर. याचे जे डिझाईन्स आहेत एक फेमस आर्टिस्ट आहे फ्रीडा काहलो, तर तिच्यावरून इन्स्पायर होऊन मी ही बनवली आहे. तर रिसेंटली या आर्टिस्टचे मी पोर्ट्रेट पिक्चर्स, सेल्फ पोर्ट्रेट पिक्चर्स किंवा तिची आर्ट, तिने ज्या पद्धतीने कलरफुल असे पोर्ट्रेट्स बनवलेले आहेत ते मी पाहिले आणि मला ते खूप आवडले. इवन तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहू शकता, गुगलवरती पाहू शकता, खूप छान छान असे पिक्चर्स आहेत. तर त्यावरूनच इन्स्पायर्ड अशी एक छोटीशी आर्ट मी यूज करते आहे किंवा तिचं पोर्ट्रेटचा एक छोटीशी झलक अशी घेऊन मी हे प्लांटर्स बनवलेले आहेत आजचे. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. Frida Kahlo was a Mexican painter known for her many portraits, self-portraits, and she's best known for her uncompromising and brilliantly colored self-portraits that deal with such a themes as identity, human body, death, gender, class, and race in Mexican society. तर इथे मी जे योगर्ट कंटेनर्स होते घरातले तेच यूज केलेले आहेत आणि थोडंसं सॉल्ट वगैरेचं जे बॉटल्स होते ते रिकामे झाल्यानंतर त्याचा यूज केलेला आहे. तर एक फ्लावर वेस बनवला आहे आणि एक प्लांटर बनवलेला आहे. तर दोन्ही मी तुम्हाला इथे दाखवते. फर्स्ट कोट इथे मी जेसोचा दिलेला आहे या योगर्ट कंटेनरला, जेणेकरून आपला एक बेस तयार होईल व्हाईट कलरचा. जर तुम्हाला वाटत असेल की हे ट्रान्सपरंट आहे, जास्ती यातून अजून जी प्रिंट आहे ती दिसती आहे, तर तुम्ही 2 कोट द्या. एक कोट झाल्यानंतर 1 तासाभराने ते सुकेल आणि त्यानंतर तुम्ही दुसरा कोट देऊन त्याला रेडी करू शकता. दोन कोट देऊन झाल्यानंतर फायनल कोट हा ग्लूचा असेल, जेणेकरून ते वॉटरप्रूफ बनेल आणि त्याला थोडासा शायनी इफेक्ट येईल. तर इथे मी आता ग्लूचा पण कोट लावून घेतलेला आहे. आता इथे मी एक फेसचा आणि थोडेफार फ्लावर्स जे तिच्या पिक्चरमध्ये, पोर्ट्रेटमध्ये आपल्याला दिसतात की तिच्या हेडवरती थोडेफार फ्लावर्स आहेत आणि तिच्या आयब्रोज ह्या युनिक आहेत. तर मी हे फक्त इथे ड्रॉ करून घेते आहे. त्या पद्धतीने फेस कट आणि आयब्रोज याचं थोडंफार मी ड्रॉइंग इथे रफ ड्रॉइंग करून घेते आहे. ड्रॉ करून झाल्यानंतर नॉर्मल ॲक्रिलिक कलर्स यूज करायचे आहेत. तर ॲक्रिलिक कलर यूज करून जे काही फ्लावर्स आहेत आणि पानं आहेत, त्यानंतर तिचे जे फेस कट आहे आणि आयब्रो याचं आउटलाईन मी करून घेतलेलं आहे. प्लस रेड आणि येलो याचं कॉम्बिनेशन करून थोडंसं असं ऑरेंजिश येलो अशी फुलं इथे तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर राहिलेला जो पार्ट आहे तो मी तिचे हेअर्स आहेत असं दाखवून पूर्ण ब्लॅक करते आहे आणि खाली फक्त जस्ट आयब्रो ड्रॉ केलेले आहेत आणि त्याच्याखाली परत फुलं आणि पानं असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. अशा पद्धतीने एक सिम्पल अशी हे चित्र मी तयार केलेलं आहे. पेंटिंग पूर्ण झाल्यानंतर परत एक आपल्याला कोट ग्लूचा द्यायचा आहे आणि तो वाळल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक फायनल कोट वार्निशचा द्यायचा आहे, जेणेकरून प्रॉपर आपला प्लांटर बनेल. त्याला काही तुम्ही पाणी वगैरे जरी लागलं तरी तो वॉटरप्रूफ बनेल. ही जी आर्ट आहे ही जास्ती खराब नाही होणार. नेक्स्ट मी हे एक फ्लावर वेस बनवते. तर हे मी सिम्पल डेकोपाज आर्ट यूज करून बनवते आहे. ज्या लोकांना माहिती नाही आहे डेकोपाज कसं करतात किंवा काय आहे आर्ट, त्यांच्यासाठी आय बटनवरती मी व्हिडिओज देते, ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये सिम्पल आहे, तुम्हाला असे पेपर्स मिळतात ज्याच्यावरती आर्ट असते आणि हे फक्त तुम्हाला एक लेअर त्याचा काढून, या पेपरमध्ये 3 लेअर असतात, तर एक लेअर काढून, सिंगल लेअर काढून तो फक्त तुम्हाला ग्लू करायचा असतो
तुमच्या ऑब्जेक्ट्सवरती आणि अशा पद्धतीने ही आर्ट तयार होते. थोडंफार तुम्ही कलरिंग ॲडजस्टमेंट करू शकता. आता इथे व्हाईट बेस मी ज्याप्रमाणे आपण प्लांटरला केला त्याचप्रमाणे आपण इथेही करणार आहोत. तर फर्स्ट 2 कोट्स जेसोचे दिलेले आहेत, त्यानंतर ग्लूचा कोट दिलेला आहे आणि सेम जसं आपण प्लांटरला केलं त्याच पद्धतीने हे सुकल्यानंतर याला लास्ट जो फायनल कोट असेल तो वार्निशचा आपण देणार आहोत की जेणेकरून हे वॉटरप्रूफ आणि सील होऊन जाईल आणि वॉटरप्रूफ बनेल.